नमस्कार. IFN मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बेल आयकॉनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला माझ्या सगळ्या नवीन रेसिपीचा अपडेट मिळणार आहे. मटार हा हल्ली नेहमीच मिळतो आणि आता तर सीझन चालू आहे. तर आपण मटारचा पुलाव करतो, मटारचे पराठे करतो, मटारच्या गुजिया बनवतो, पॅटीज बनवतो. पण म्हटलं आज थोडासा वेगळा प्रकार तुम्हाला दाखवूया. आज मी तुम्हाला दाखवते मटारची टिक्की. सुरुवात करूया. आपण इथे 3 बटाटे घेतलेले आहेत, उकडलेले आहेत, सालं काढले आहेत आणि थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे 150 ग्रॅम वाटाणा मिक्सरमधून नुसता क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर 1 टीस्पून रेड चिली पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, थोडीशी कोथिंबीर, 1 टेबलस्पून लसूण क्रश केलेला आणि मीठ चवीप्रमाणे. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण ही टिक्की करूया, पण त्याच्या अगोदर आपण काय करूया, गॅस सुरू करूया आणि तेल गरम करत ठेवूया. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत आणि गॅस कमी करूया म्हणजे ते तेल तापत राहील. आता त्याचे छोटे छोटे टिक्की करणार आहोत आपण. अशा प्रकारे आपण सगळ्या टिक्क्या बनवून घेऊया. आता आपण हे मैद्याच्या बॅटरमध्ये डीप करूया आणि ह्या ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेऊया. म्हणजे काय होणार, तुमची टिक्की फुटणार नाही अजिबात, बटाटा कुठूनही बाहेर नाही निघणार आहे. अशा आपण ह्या सगळ्या लावून घ्यायचे. तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या सगळ्या शॅलो फ्राय करूया. आता आपल्याला ह्या दोन्ही साईडने ब्राऊन कलरवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. एका साईडने व्यवस्थित होऊन द्यायचे. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला लालसर करायचे आहेत. अशा छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत त्या. आता या होत आलेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि आता आपण काढून घेऊया. आता आपण दुसऱ्या प्लेटमध्ये छानपैकी प्लेटिंग करून घेऊया. मित्रमैत्रिणी सगळे जमलेत आणि मस्त गप्पांचा काय म्हणतात त्याला मैफिल जमलेली आहे तुमची. आणि अशा वेळेला काहीतरी खायला पाहिजेत. पटकन मटार टिक्की करा, आस्वाद घ्या आणि आवडली तर लगेच लाईक आणि शेअर करा आणि IFN मराठीला सबस्क्राईब करा.